नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्वामींचा असा एक मंत्र जो तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं अद्भुत सामर्थ्य ठेवतो हा मंत्र शक्तिशाली चमत्कारिक आणि प्रभावी आहे हा मंत्र स्वामींच्या कृपेने तुमचं नशीब आयुष्य आणि भावविश्व बदलून टाकू शकतो स्वामी समर्थ माऊली ताळाचे आणि वेळेचे अधिप्ती आहे ते जाणतात तुमच्या मनातील प्रत्येक वेदना प्रत्येक आशा आणि म्हणूनच आज तुम्ही ज्या क्षणी हा मंत्र ऐकाल ते क्षण तुमच्या जीवनात एक नवा अध्याय उघडतील डोळे बंद करा श्वास हलका घ्या आणि मनात फक्त एक भावना ठेवा स्वामी आता सर्व काही तुमच्यावर सोडलं आहे कारण हा मंत्र आहे विश्वासाचा शरणागतीचा आणि कृपेचा कारण प्रिय भक्तांनो आपण सगळेच आपल्या आयुष्यात सुख शांती आणि समाधानासाठी धडपडतो पण त्या सगळ्या पलीकडे एक गोष्ट असते जी आपल्यासाठी सर्वात महत्वाची असते आपलं कुटुंब आपली मुलं होय स्वामी भक्तांनो आपल्या आपल्या घरावर मुलांवर आणि आपल्या, आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणावर स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद अखंड राहावा हीच आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणातील प्रार्थना असते आणि म्हणूनच आज आपण ऐकणार आहोत एक असा मंत्र जो तुमच्या जीवनात चमत्कार घडवू शकतो जो तुमच्या घरात भक्ती समृद्धी आणि सुरक्षा नांदवतो तुमच्या मनातील सर्व इच्छा सर्व स्वप्ने पूर्ण करतो या मंत्राच्या प्रभावामुळे पैसा धंदौलत संपत्ती पाण्याच्या भक्तांनो हा मंत्र केवळ ऐकण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे स्वामींच्या चरणी समर्पण करण्यासाठी आहे हा मंत्र ऐकताना तुम्ही मनातल्या मनात, मनात स्वामींना एक प्रार्थना करू शकता स्वामी माझं कुटुंब मी तुमच्यावर सोपवलं आहे माझ्या सर्व दुहखांना दरिद्र्याला आणि गरिबीला तुमच्या चरणी वाहतो दुहखातून अडचणीतून संकटांतून तारून घ्या माझ्या जीवनात सुख शांती समृद्धी आणि ईश्वरी कृपा भरून टाका माझ्यावर असलेल्या प्रत्येक अडचणींचा नाश करा सर्व संकट नाहीशी करा मला धन दान पैसा आणि संपत्तीची प्राप्ती होऊ द्या माझी मूल निरोगी आनंदी आणि सुखी राहू द्या माझ कुटुंब कायमच एकत्र प्रेम आणि समाधानी राहू द्या भक्तांनो स्वामी समर्थ माऊली सर्व काही ऐकतात पण जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने समर्पणाने हा मंत्र ऐकता तेव्हा त्यांच्या कृपेचा वर्षाव सुरू होतो भक्तांनो आम्ही याची पूर्ण खात्री देतो जेव्हा तुम्ही संपूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने आणि समर्पणाने स्वामींचा हा मंत्र ऐकता तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होता तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा प्रत्येक स्वप्न आणि प्रत्येक आशा स्वामी माऊली पूर्ण करता त्यांच्या शक्तीवर जर तुमचा खराखुरा विश्वास असेल तर आताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या स्वामीमय युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कारण तुमचा प्रत्येक शब्द प्रत्येक भावना स्वामींच्या चरणी पोहोचते चला तर मग प्रिय भक्तांनो पूर्ण विश्वास पूर्ण समर्पण आणि पूर्ण श्रद्धेने आता स्वामी माऊलींच्या कृपामय मंत्राच श्रवण करूया ओम नमो स्वामी ब्रह्मांड नायकाय नमः नम ओम नमो स्वामी ब्रह्मांड नायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः स्वामी नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये धना नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते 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 नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ धना नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये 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 नमः नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपतये नमः ॐ नमो स्वामी ब्रह्मांडनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः ॐ नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपते नमः नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः ॐ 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 नमो स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनाधिपतये नमः